नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आईचे खबरो. कारवार जिल्ह्यात पावसाचो रुद्रावतार. जिल्ह्यात पावसान अपार हानी. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात पावसान उग्र रूप धारण केले असून जिल्ह्याच्या काही भागात मुसळधार पावसान अक्षरशः अपार अशी हानी केली असा. काही वेळ राष्ट्रीय महामार्गावर उदक साठून महामार्गावेली वाहतूक बंद करची पाळी येयली. कारवार जिल्ह्याच्या करावळी भागात गेल्या 2 दिवसांच्यान सतत पडच्या या पावसान रात्रभर पाऊस पडलो. सकाळी मात्र वतान दर्शन दिल्ली खरे, पण सांजेर परत पाऊस सुरू झालो. जाल्यार समुद्र किनाऱ्याचेर समुद्राची मोठी मोठी पाळ रुद्र नर्तनान आपलो उग्र रूप धारण करतात. अशान करावळी भागात किनारो कातन वयची भय सुद्धा नागरिकांक लागला. कारवारच्या सदाशिवगडच्या देवबाग बीचार रेसॉर्टा लागीं गेल्या 3 दिवसांच्यान वाऱ्यान आणि पावसान अशेंच मोठी मोठी उदकाची पाळ मारून बीच रेसॉर्ट भागात नाटिली शेकड्यांशी सुरीची झाडां मुळासकट उमसून पण हेक्टरांशी जागो समतळ जाला. पुढल्या दिसात हिंगा रक्षणा म्हणत बांदना जाल्यार समुद्र किनारो कातन वयतलो अशें रेसॉर्टचे अधिकारी सांगतात. उत्तर कन्नडाच्या करावळी भागात आनीक 2 दिवस पावस पडची शक्यता आसा अशें हवामान खात्यान अंदाज दिला. देवबाग बीच रेसॉर्टाच्या परिसरात या समुद्राच्या पाळान या जंगल लॉजाच्या 4 खोलेचे नुकसान जावन तितूंतले 3 खोली संपूर्ण बुन्यादेच्यान पूर्ण कोसळून वचून 1 कोटीपेक्षा जास्त नुकसान जाला अशें बीच अधिकाऱ्याकडच्यान प्रसार माध्यमांक माहिती मेळ्ळा. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान. निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थी भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. एडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॉरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. वाल्मिकी अभिवृद्धी निगमाच्या 187 कोटी भ्रष्टाचार प्रकरणाविरुद्ध राज्य BJP वतीन कारवारात आंदोलन. कारवार. राज्य सरकाराला वाल्मिकी अभिवृद्धी निगम हे जो 187 कोटी भ्रष्टाचाराचो निषेध करून आज शुक्रवार 28 जुनाक राज्य BJP पक्षावतीन कारवारात आंदोलन करून काँग्रेस सरकाराविरुद्ध घोषणा देऊन कारवार जिल्हाधिकारी कार्यालयामुखार आंदोलन केले. या वेळार आंदोलनकारांनी जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश करचो प्रयत्न करताना काही आंदोलनकर्त्यांक पोलिसांनी अटक केली घटना घडली. BJP राज्याध्यक्ष NS हेगडे हेमगेले नेतृत्वात केलेल्या या आंदोलनात MLC श्री गणपती उळेकर, जिल्हा प्रधान कार्यदर्शी, सगळे BJP मंडळ अध्यक्ष, विविध BJP मोर्चाचे पदाधिकारी आणि BJP कार्यकर्ते हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमांक कळयला. ದಲಿತರ ರಕ್ತ ಹಿಂಡುತ್ತಿರುವ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಭ್ರಷ್ಟರಿಗೆ ಮೋಸ ಮಾಡುತ್ತಿರುವ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಭ್ರಷ್ಟರಿಗೆ ಸಹಕಾರ ನೀಡುತ್ತಿರುವ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕ್ಕೆ
इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।